गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणात वेग आला आहे. त्यातच आधी शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांना केंद्रीय मंत्र्याने थेट उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. आधी शिवसेनेचे एकनाथ शिंदे, त्यानंतर राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी भाजपसोबत जात सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाजप विरोधकांना संपवत असल्याची टीका करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्र्यांनी थेट ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना थेट उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. विरोधी पक्षाकडून सातत्याने भाजप लहान पक्षांना संपवत असल्याची टीका करण्यात येत आहे. त्यावर प्रश्न विचारला असताना भाजप लहान पक्षांना संपवत असल्याचा दावा खोटा आहे. खासदार विनायक राऊत यांनी नितीन गडकरी यांना पंतप्रधान पदाच्या दिलेल्या ऑफरलाही काही अर्थ नाही, उलट उद्धव ठाकरे यांनी आमच्या सोबत यावं, आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री पद देऊ अशी थेट ऑफर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरे यांना दिली आहे. तर उद्धव ठाकरे यांची ऑफर स्वीकारून उपमुख्यमंत्री पदाची शपथ